ऑर्गनायझेशन फॉर राईट्स ऑफ ह्युमन महाराष्ट्रातर्फे आमरण राज्यव्यापी उपोषण केले जात आहे. नागपूरच नव्हे तर 28 जिल्ह्यांमध्ये आमरण उपोषण केले जात आहे. जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर हे उपोषण असेच सुरू राहील अशी चेतावणी देखील दिली जाते. वादग्रस्त अनुसूचित जमाती जात प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या भोंगळ कारभाराची चौकशी करावी. अधिसंख्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्वरित पेन्शन लागू करावी. ग्रॅज्युइटी व इतर लाभ मिळावे. अधिसंख्या मृत कर्मचाऱ्यांच्या वारसास पेन्शन व इतर लाभ देण्यात यावेत. कुटुंबातील एका व्यक्तीत अनुकंपा तत्वानुसार नोकरीत सामावून घ्यावे. 29 डिसेंबर 2019 सेवा समाप्त कर्मचाऱ्यांना सेवेत घ्यावे. अधिसंख्या कर्मचाऱ्यांना सेवा सातत्य देऊन वार्षिक वेतनवाढ, महागाई भत्ता या विषयक व तसेच महाराष्ट्र शासनाने अधिसंख्या कर्मचाऱ्यांविरोधात सर्वोच्च न्यायालयात दाखल केल्यास याचिका घ्याव्यात अशा मागण्या ऑर्गनायझेशन फॉर राईट्स ऑफ ह्युमन महाराष्ट्रातर्फे करण्यात येत आहेत. मागण्या पूर्ण न झाल्यास उपोषण असेच सुरू राहील अशी चेतावणी देखील दिली जाते. त्या घटनेमध्ये जे गोष्ट असते होती की कायदे मांडण्यासाठी जे माणूस लागण्यासाठी दुर्दैवाने काय डोकाला याचा अर्थ समजत नाही. त्या देशामध्ये कायदे तयार झाले माणूस सुद्धा करून माणूस जीवन करण्यासाठी. पण कधीतरी दुर्भाग्य असं असतं की ज्या लोकांना याची कृती करायची असतात त्याला याचा समज आहे की नाही आहे किंवा त्यांच्या कुठे वाचण्यामध्ये समजण्यामध्ये आणि घटनेचं वाचन करण्यामध्ये कमी होतं असं म्हटलं तर चुकी होणार नाही. नक्कीच आपल्याला विषयात अधिक माहिती संबंधित माझ्या सहकार्याचे आवाजून देईल. पण आज सकाळी दिलेले ते मला सांगितलं मला कळलं आणि नक्की येणाऱ्या अधिवेशनामध्ये घरी आला आम्ही सत्तेत नसलो त्या अधिवेशनामध्ये आपला विषय नक्की लावून धरू. त्यामध्ये सुद्धा शासनाबरोबर ज्या ज्या ठिकाणी आपल्याला अपेक्षित आहे मी माझं सहकार्य आपल्या पाठीवर उभं करील अशा प्रकारचा आपला विश्वास देतो. आणि पण सगळ्या राज्यकर्त्याला आणि वेगवेगळ्या जागी बसलेल्या सगळ्या भारतीयांना एवढं सांगणं आहे की याचा आपल्या करून टाका. कायदे माणसासाठी की माणूस कायद्यासाठी हा विषय त्यातून समजून घ्यायला पाहिजे. माणसं जिवंत असले तर कायदा राहील. माणसं म्हणजे कायदा कायद्याचे दृष्टे कारकिर्दीत फिरवायचा आहे का हा विषय त्याला समजणं गरजेचं आहे. आपण ते ठिकाणी नक्की आपल्याला पाठपुरा करू आणि आपल्यापर्यंत न्याय मिळू शकेल मी आपल्यापर्यंत नक्की प्रयत्न करेन. करून घेणार बीकेबी न्यूज साठी कॅमेरा पर्सन रोशन बोकडेसह ऐश्वर्या शिंदे यांची रिपोर्ट.